Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to start with the new topic of our syllabus. The title of this particular topic is Income from Profession. आजच्या या लेक्चरमध्ये आपण आपल्या सिलेबसमधील जो नवीन टॉपिक आहे इन्कम फ्रॉम प्रोफेशन हा नवीन टॉपिक आपण सुरू करणार आहोत. In the earlier lectures, we have seen how to calculate the income of any business. In that particular topic, we have seen that there are different forms of businesses like sole proprietary business, like partnership business, company, Hindu undivided family business, etc. etc. And we know that all these businesses are started with an intention of earning maximum profit. आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये जे काय इन्कम फ्रॉम बिझनेस हा टॉपिक पाहिला त्यामध्ये आपण पाहिलं की कोणताही बिझनेस हा प्रॉफिट मिळवण्यासाठी सुरू केलेला असतो. कोणत्याही बिझनेसचा मुख्य उद्देश हा जास्तीत जास्त नफा मिळवणे असतो. तो बिझनेस सोल प्रोप्रायटरी असेल किंवा तो बिझनेस पार्टनरशिप असेल, कंपनी असेल किंवा हिंदू अनडिवायडेड फॅमिली बिझनेस असेल. ऑल दीज बिझनेसेस आर स्टार्टेड फॉर अर्निंग मॅक्सिमम अमाउंट ऑफ प्रॉफिट. This is the basic objective of each and every business. Now, along with businesses, there are certain professional peoples in the society. जसं बिझनेसमध्ये प्रॉफिट मिळवण्यासाठी, जसं सोसायटीमध्ये प्रॉफिट मिळवण्यासाठी काही लोक बिझनेस करत असतात, सेम त्याप्रमाणे काही लोक हे प्रोफेशनल म्हणून देखील काम करत असतात. In our society, different professional peoples like engineers, like doctors, like teachers, like advocates, like architects, etc. These are the different expert professional peoples working in the society. हे जे प्रोफेशनल लोक आहेत की ज्यामध्ये प्रोफेशनल कोणाला म्हटलं जातं, त्यामध्ये डॉक्टर्स येतात, त्यामध्ये चार्टर्ड अकाउंटंट येतात, त्यामध्ये इंजिनियर्स येतात, त्यामध्ये आर्किटेक्ट्स येतात, त्यामध्ये टीचर्स येतात, एक्सेट्रा एक्सेट्रा. ह्या सर्वांना प्रोफेशनल्स असं म्हटलं जातं. आणि हे जे प्रोफेशनल्स आहेत या प्रोफेशनल लोकांचं इन्कम कशा पद्धतीनं कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. In this particular topic, we are going to study how the income of these professionals is calculated under the Income Tax Act. इन्कम टॅक्स ॲक्टच्या ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत, तरतुदी आहेत, याप्रमाणे अशा प्रोफेशनल लोकांचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. नाव कमिंग ऑन टू दिस पर्टिक्युलर लेक्चर, हिअर वी आर गोइंग टू फोकस ऑन फर्स्ट the meaning of profession. After that, we are going to see how the books of accounts are maintained by these professionals, and at the end of this lecture we are going to study the format for computing the income from profession as per the income tax provisions. आजच्या या लेक्चरमध्ये सुरुवातीला आपण प्रोफेशन म्हणजे काय किंवा प्रोफेशनल कुणाकुणाला म्हटलं जातं ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर ही जी प्रोफेशनल लोक आहेत ते त्यांचं बुक्स ऑफ अकाउंट्स, कॅशबुक कशा पद्धतीनं मेंटेन करतात त्याचा फॉर्मॅट पाहणार आहोत. आणि त्याच्या साह्यानं आपण एखाद्या प्रोफेशनल व्यक्तीचं इन्कम कसं कॅल्क्युलेट करू शकतो तो देखील फॉर्मॅट आपण या लेक्चरमध्येच पाहणार आहोत. ओके, सो फर्स्ट वी विल स्टार्ट विथ द मीनिंग ऑफ प्रोफेशन. सुरुवातीला आपण प्रोफेशन म्हणजे काय किंवा प्रोफेशनलमध्ये कोण कोण येतं त्याचं आपण सुरुवातीला मीनिंग हे पाहणार आहोत. ओके, सो लेट स्टार्ट विथ द मीनिंग ऑफ प्रोफेशन. सुरुवातीला आपण प्रोफेशन म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. आपण आत्ताच पाहिलं की प्रोफेशनल पीपल्स इन्क्लूड डॉक्टर्स, इंजिनियर्स, चार्टर्ड अकाउंटंट, टीचर्स, ॲडव्होकेट्स, आर्किटेक्ट्स, एक्सेट्रा एक्सेट्रा. And all these peoples performs their work, and these people have their own offices in the society. हे जे कोण प्रोफेशनल लोक आहेत, मग डॉक्टर्स असतील ते त्यांचं हॉस्पिटल असतं, क्लिनिक असतं. एखादे चार्टर्ड अकाउंटंट असतील, एखादे आर्किटेक्ट असतील, इंजिनियर्स असतील तर त्यांचं स्वतःचं ऑफिस असतं. काही प्रोफेशनल लोकांचे ऑफिसेस असतात, तसंच काही प्रोफेशनल लोक हे एखाद्या ठिकाणी नोकरीही करत असतात. ओके, ते नोकरी करतात त्याचबरोबर ते त्यांचं प्रोफेशनसुद्धा चालवत असतात. मग अशा प्रोफेशनल लोकांचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण पाहणार आहोत. आणि ही जी प्रोफेशनल लोक आहेत, प्रोफेशनल म्हणून काम करण्यासाठी
For working as a professional, these peoples needs to have intellectual skill and manual skills with themselves. टेक सिम्पल एक्झाम्पल ऑफ अ डॉक्टर. आपण जर एका डॉक्टरांचं उदाहरण घेतलं, एखाद्या व्यक्तीला डॉक्टर म्हणून काम करण्यासाठी ती बौद्धिक क्षमता त्याच्याकडे असावी लागते. तेवढे एफर्ट्स त्याला घ्यावे लागतात. त्याचं क्वालिफिकेशन त्याला ॲक्वायर करावं लागतं. फॉर वर्किंग ॲज अ डॉक्टर, दॅट पर्टिक्युलर पर्सन शुड टेक द क्वालिफिकेशन ऑफ MBBS or BAMS or MS or any other thing etc. डॉक्टर म्हणून काम करण्यासाठी त्या व्यक्तीकडे BAMS ही डिग्री असेल किंवा MBBS ही डिग्री असेल किंवा MS अशा प्रकारच्या डिग्री असणं आवश्यक आहे. ते स्किल असणं आवश्यक आहे. इट मीन्स फॉर वर्किंग ॲज अ प्रोफेशनल द पर्सन नीड्स टू हॅव स्पेशल क्वालिफिकेशन ॲज वेल ॲज ही शूड हॅव द इंटलेक्च्युअल अँड मॅन्युअल स्किल फॉर रनिंग दॅट पर्टिक्युलर प्रोफेशन. फक्त डिग्री असून उपयोग नाही, तर त्या क्वालिफिकेशन बरोबर ते प्रोफेशन चालवण्यासाठी त्या व्यक्तीकडे इंटलेक्च्युअल बौद्धिक क्षमता आणि मॅन्युअल स्किलसुद्धा असणं गरजेचं आहे. टेक अनदर एक्झाम्पल ऑफ अ ॲडव्होकेट. ॲडव्होकेट मीन्स लॉयर. इन आवर कंट्री, फॉर वर्किंग ॲज अन ॲडव्होकेट, द पर्टिक्युलर पर्सन नीड्स टू हॅव द क्वालिफिकेशन ऑफ LLB or LLM. This is the basic qualification required for working as an advocate. एखाद्या व्यक्तीला जर ॲडव्होकेट वकील म्हणून काम करायचं असेल तर त्याकरिता तो व्यक्ती LLB किंवा LLM पास असला पाहिजे. हे झालं क्वालिफिकेशन. Along with this qualification, that particular person needs to have those skills for presenting a case in the court of law. फक्त क्वालिफिकेशन असून आवश्यक नाही, तर त्याबरोबर त्या क्वालिफिकेशन बरोबर त्या व्यक्तीला ती काम करण्यासाठी, कोर्टामध्ये केस प्रेझेंट करण्यासाठी, आपल्या जो कोण कस्टमर आहे त्याची बाजू मांडण्यासाठी जे स्किल आवश्यक आहे, प्रेझेंटेशन स्किल असेल, कम्युनिकेशन स्किल असेल, हे स्किलसुद्धा त्या व्यक्तीकडे असणं आवश्यक आहे. The particular person needs to have the specialized skill, the intellectual and manual skill along with the qualification. क्वालिफिकेशन तर पाहिजेच, पण क्वालिफिकेशन बरोबर हे बौद्धिक स्किल आणि मॅन्युअल स्किलसुद्धा त्या व्यक्तीकडे असणं आवश्यक आहे. आणि हे जे प्रोफेशनल लोक काम करतात ह्यांचा उद्देश पण काय असतो, तर त्यांना देखील जसं बिझनेसमन प्रॉफिट मिळवण्यासाठी, इन्कम मिळवण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी काम करत असतात, इन द सेम वे प्रोफेशनल पीपल्स अल्सो वर्क्स फॉर अर्निंग द मनी, फॉर द लाईव्हलीहूड. जसं प्रत्येक व्यक्तीला आयुष्य जगण्यासाठी पैशाची गरज असते, उत्पन्नाची गरज असते, सेम त्याप्रमाणे दिस प्रोफेशनल पीपल्स अल्सो रिक्वायर्स मनी for their livelihood, and therefore for this purpose they run this particular profession. So first of all, what is profession? Profession means the activities undertaken by these people for earning the livelihood. एखाद्या व्यक्तीने जर त्याला अर्निंग मिळवण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी जर एखादी ॲक्टिव्हिटी करत असेल, एखादी गोष्ट करत असेल की ज्या कामासाठी विच रिक्वायर्स इंटलेक्च्युअल स्किल ऑर मॅन्युअल स्किल, की जे काम करण्यासाठी बौद्धिक क्षमता लागते किंवा मॅन्युअल स्किल्स लागतात, अशा कामाला, अशा ॲक्टिव्हिटीला प्रोफेशन असं म्हटलं जातं. अँड आफ्टर रीडिंग द एक्झाम्पल्स यू विल क्लिअरली अंडरस्टँड द मिनिंग ऑफ प्रोफेशन. फक्त प्रोफेशनचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की फॉर वर्किंग ॲज अ प्रोफेशनल दॅट पर्टिक्युलर पर्सन नीड्स टू हॅव द स्पेशल क्वालिफिकेशन अँड द इंटलेक्च्युअल अँड मॅन्युअल स्किल. फक्त स्किल असून उपयोग नाही, त्याबरोबर क्वालिफिकेशन पण पाहिजे, किंवा फक्त क्वालिफिकेशन असून गरजेचं नाही, त्याबरोबर ते स्किल असणंसुद्धा आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल बघा, प्रोफेशनलचे एक्झाम्पल सांगितले. द वर्क ऑफ डॉक्टर, आपल्या सर्वांना डॉक्टर माहिती आहे, लॉयर दॅट इज ॲडव्होकेट, ऑडिटर, इंजिनियर, टीचर्स एक्सेट्रा. These professional people need to have the special qualification apart from skill and ability. टेक सिम्पल एक्झाम्पल ऑफ डॉक्टर. आपण आत्ताच पाहिलं की फॉर वर्किंग ॲज अ डॉक्टर द पर्सन शुड टेक द क्वालिफिकेशन ऑफ BAMS, BHMS, MBBS, MS, MD एक्सेट्रा एक्सेट्रा. These are the different qualifications of a doctor. For working as a doctor, the person should take any of these qualification.
ह्यापैकी कोणतं तरी एक क्वालिफिकेशन असल्याशिवाय त्या व्यक्तीला डॉक्टर म्हणून सोसायटीमध्ये काम करता येतं नाही. तो व्यक्तीकडे हे पैकी एखादं क्वालिफिकेशन पण पाहिजे आणि त्याचबरोबर ज्या इतर स्किल्स लागतात, बौद्धिक काही स्किल्स लागतात, मॅन्युअल स्किल्स लागतात, ऑपरेशन करण्याचे स्किल्स असतात, ते सुद्धा असणं आवश्यक आहे. दिस इज फर्स्ट. सेकंड एक्झाम्पल इज ऑफ इज ऑफ ॲडव्होकेट. ॲडव्होकेटसाठी फॉर वर्किंग ॲज अन ॲडव्होकेट इन अ कोर्ट द पर्सन शुड हॅव द क्वालिफिकेशन ऑफ LLB और LLM. त्या व्यक्तीकडे LLB किंवा LLM हे पैकी क्वालिफिकेशन असेल तरच त्या व्यक्तीला ॲडव्होकेट म्हणून काम करता येतं. दिस इज द क्वालिफिकेशन रिक्वायर्ड फॉर वर्किंग ॲज ॲडव्होकेट. Along with this qualification, the person should have the communication skill, the presentation skill, should have the intellectual skill for working as an advocate. क्वालिफिकेशन बरोबर हे इतर स्किल देखील असणं आवश्यक आहे. टेक एक्झाम्पल ऑफ ऑडिटर. लास्ट एक्झाम्पल ऑफ ऑडिटर अँड टीचर. इन केस ऑफ ऑडिटर, फॉर वर्किंग ॲज अन ऑडिटर ऑफ अ कंपनी, एखाद्या कंपनीचं ऑडिटर म्हणून काम करायचं असेल, ऑडिटरचं काम काय असतं? The role of auditor is to check the books of accounts of the company. He has to confirm whether the books of accounts of the company are correct or not, are up to date or not. Okay, and for working as an auditor of a company, the person should be a chartered accountant. चार्टर्ड अकाउंटंट असलेलाच व्यक्ती कंपनीचा ऑडिटर म्हणून काम करू शकतो. It means for working as an auditor in the society, the person should have the qualification of chartered accountant. CA ही डिग्री त्या व्यक्तीकडे असणं आवश्यक आहे. Along with this, he should require another skills like intellectual skill, manual skill, auditing skill, etc. All other skills are also required along with the basic qualification. क्वालिफिकेशन तर पाहिजेच आणि इतर स्किल देखील आवश्यक असणं गरजेचं आहे. अँड लास्ट एक्झाम्पल ऑफ अ टीचर. Okay, for working as a school teacher or college teacher, the particular person should have graduation or post graduation degree along with B.Ed degree or CET-NET degree. Okay, for working as teacher, these B.Ed, D.Ed or CET-NET degrees are required for working as a teacher in our country. Okay, along with the degree, that particular person should have the proper communication skill, should have other intellectual and manual skill for working as a teacher. It means overall we can say that for working as a professional, two things are required. First thing is special qualification required for that particular profession, and second thing is the manual and intellectual skill for running that particular profession. कोणत्याही प्रोफेशनमध्ये, मग ते टीचिंग प्रोफेशन असेल, ऑडिटिंगचं प्रोफेशन असेल, डॉक्टरांचं प्रोफेशन असेल, वकिलांचं प्रोफेशन असेल, इंजिनियरचं प्रोफेशन असेल, आर्किटेक्टचं प्रोफेशन असेल, तर त्या कामासाठी त्या व्यक्तीकडे ते विशिष्ट क्वालिफिकेशन असलं पाहिजे आणि त्याचबरोबर ते प्रोफेशन रन करण्यासाठी आवश्यक असणारं इंटेलेक्च्युअल आणि मॅन्युअल स्किलसुद्धा असणं गरजेचं आहे. ओके, दिस इज द मीनिंग ऑफ प्रोफेशन. अँड नाव इन दिस पर्टिक्युलर topic we are going to focus on how to calculate the income of such professional peoples. हे जे प्रोफेशनल लोक आहेत की ज्यामध्ये डॉक्टर्स येतात, इंजिनियर्स येतात, ॲडव्होकेट्स येतात, चार्टर्ड अकाउंटंट्स येतात, टीचर्स येतात, यांचं इन्कम टॅक्स ॲक्टप्रमाणे इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. ओके, नाव द सेकंड पॉईंट इज हाऊ दिस प्रोफेशनल पीपल्स मेंटेन देअर बुक्स ऑफ अकाउंट्स. हे जे डॉक्टर्स आहेत, चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, इंजिनियर्स आहेत, टीचर्स आहेत, हे जे प्रोफेशनल लोक आहेत, हे त्यांचे जे बुक्स ऑफ अकाउंट्स आहे हे कशा पद्धतीने मेंटेन करतात हे आपल्याला आता यामध्ये पाहायचं आहे. वाय दिस बुक्स ऑफ अकाउंट्स आर मेंटेन्ड? द ऑब्जेक्टिव्ह इज टू हॅव ॲक्युरेट रेकॉर्ड ऑफ देअर ट्रान्झॅक्शन्स. जसं बिझनेसमध्ये दिवसाभरामध्ये काही ट्रान्झॅक्शन्स होतात, सेम त्याप्रमाणे जे प्रोफेशनल लोक असतात, व ते डॉक्टर्स असतील, ॲडव्होकेट्स असतील, इंजिनियर किंवा टीचर असतील, यांचे देखील दिवसाभरामध्ये काही ट्रान्झॅक्शन्स होतात. मग या ट्रान्झॅक्शनचं डिटेल्ड रेकॉर्ड हे प्रोफेशनल लोकसुद्धा मेंटेन करत असतात. दीज प्रोफेशनल पीपल्स मेंटेन the different books of accounts, and with the help of these books of accounts they prepare the receipt and payment account at the end of the year.
वर्षाच्या शेवटी जे काही त्यांनी बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन केलेले आहेत त्याच्या साह्यानं ते वर्षाच्या शेवटी रिसिट अँड पेमेंट अकाउंट हे तयार करतात. ॲट द एंड ऑफ द इयर मीन्स ऑन 31st of March. We know that our financial year starts on 1st of April and it ends on 31st of March. This is the financial year applicable for the businesses. It is also applicable for the professional peoples also. ज्याप्रमाणे हे फायनान्शियल इयर 1 एप्रिल ते 31 मार्च हे बिझनेसला लागू होतं, सेम त्याप्रमाणे हे प्रोफेशनल लोकंसुद्धा तेच फायनान्शियल इयर हे फॉलो करत असतात. आणि वर्षभर प्रोफेशन चालवल्यानंतर वर्षभराच्या ज्या काही सर्व ट्रान्झॅक्शन्स त्यांनी रेकॉर्ड केलेल्या आहेत त्याच्या साह्यानं वर्षाच्या शेवटी ते हे रिसिट अँड पेमेंट अकाउंट तयार करतात. विथ द हेल्प ऑफ द डिफरंट ट्रान्झॅक्शन्स इन अ इयर these professional peoples prepare the receipt and payment account at the end of the year, and receipt and payment account is just nothing but a cash book. जे रिसिट अँड पेमेंट अकाउंट जे आहे हे एक प्रकारे कॅशबुक असतं. ऑन द डेबिट साईड ऑफ रिसिट अँड पेमेंट अकाउंट वी रेकॉर्ड द डिफरंट रिसिट्स. रिसिट्स मीन्स कॅश कमिंग इन टू द प्रोफेशन. रिसिट म्हणजे पैसे आले, बिझनेसमध्ये पैसे आले, प्रोफेशनला पैसे मिळाले की ते रिसिट साईडला रेकॉर्ड केले जातात. अँड ऑन द क्रेडिट साईड डिफरंट पेमेंट्स आर रेकॉर्डेड. प्रोफेशन चालविण्यासाठी वेगवेगळे खर्च करावे लागतात. एव्हरी प्रोफेशनल हॅज टू स्पेंड सर्टन मनी फॉर रनिंग द प्रोफेशन. से फॉर एक्झाम्पल एव्हरी प्रोफेशनल रिक्वायर्स ऑफिस. सो फॉर हॅविंग ऑफिस ही हॅज टू पे ऑफिस रेंट, he has to pay electricity bill, he has to pay telephone bill, he has to pay for internet charges, he has to pay for insurance of asset. Different expenses are incurred for running any profession. The different expenses, the different payments made by the professional are recorded on the payment side. त्या प्रोफेशनल व्यक्तीने, तो प्रोफेशनल व्यक्ती डॉक्टर असेल, चार्टर्ड अकाउंटंट असेल, ॲडव्होकेट असेल किंवा आणि कोणी असेल, त्या प्रोफेशनल व्यक्तीने वर्षभरामध्ये कोणकोणते पेमेंट केले ते सर्व पेमेंट हे पेमेंट साईडला म्हणजेच क्रेडिट साईडला रेकॉर्ड केले जातात. आणि वर्षभर प्रोफेशन चालवून कोणकोणत्या मार्गाने किती इन्कम मिळाले, कोणकोणत्या मार्गाने पैसे आले ते डेबिट साईडला म्हणजेच रिसिट साईडला रेकॉर्ड हे केले जातात. दिस इज द रिसिट साईड अँड पेमेंट साईड ऑफ रिसिट अँड पेमेंट अकाउंट. जे रिसिट अँड पेमेंट अकाउंट आहे त्याची ही डेबिट साईड आणि क्रेडिट साईड असते. जी रिसिट साईड असते द डेबिट साईड ऑलवेज स्टार्ट्स विथ द ओपनिंग बॅलन्स ऑफ कॅश अँड बँक. ओके, रिसिट साईडची सुरुवात नेहमी कॅश आणि बँकेच्या ओपनिंग बॅलन्सने होते आणि ओपनिंग बॅलन्स आपण नेहमी ब्रॉड डाऊन करतो. सो रिसिट अँड पेमेंट अकाउंटच्या डेबिटला पहिला नेहमी बॅलन्स असतो तो म्हणजे टू बॅलन्स ब्रॉड डाऊन. ओके, हा ओपनिंग बॅलन्स असतो कॅश आणि बँकेचा. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच 1 एप्रिलला त्या प्रोफेशनल व्यक्तीकडे किती कॅश बॅलन्स आहे, किती बँक बॅलन्स आहे हा सुरुवातीला डेबिट साईडला रेकॉर्ड केला जातो. द रिसिट अँड पेमेंट अकाउंट ऑलवेज स्टार्ट विथ द ओपनिंग कॅश अँड बँक बॅलन्स ऑन द डेबिट साईड and it always ends with the closing cash and bank balance at the credit side. हे जी काय रिसिट अँड पेमेंट अकाउंट आहे याच्या क्रेडिटला सर्वात शेवटी नेहमी बाय बॅलन्स कॅरीड डाऊन म्हणजेच क्लोजिंग बॅलन्स हा रेकॉर्ड केला जातो. दिस इज द फॉर्मॅट ऑफ रिसिट अँड पेमेंट अकाउंट. ओपनिंग बॅलन्स लिहिल्यानंतर डेबिट साईडला जे वेगवेगळे इन्कम्स आहेत, वर्षभर प्रोफेशन चालवून कोणकोणती इन्कम मिळाले. फॉर एक्झाम्पल आपण एक उदाहरण घेतलं की एखादे डॉक्टर्स असतील तर डॉक्टरांना पेशंटकडून फी मिळाली, हे इन्कम आहे. डॉक्टरांना व्हिजिटिंग फी मिळाली, एक्झामिनेशन म्हणजे पेशंट्सना तपासण्याची फी मिळाली, कन्सल्टेशन फी मिळाली. ओके, नेक्स्ट income is operation fee etc. These are the different incomes, different receipts received by the doctor. आपल्याला जे एक्झाम्पलमध्ये कॅशबुक दिलं जातं, रिसिट अँड पेमेंट अकाउंट दिलं जातं, त्यामध्ये त्या प्रोफेशनल व्यक्तीला कोणकोणत्या मार्गाने इन्कम मिळाले. फॉर एक्झाम्पल घराचं रेंट मिळालं, फॉर एक्झाम्पल डिव्हिडंड रिसिव्ड, इंटरेस्ट रिसिव्ड, लॉटरी प्राइज रिसिव्ड, ॲग्रिकल्चर इन्कम रिसिव्ड एक्सेट्रा. सच टाईप ऑफ डिफरंट इन्कम्स आर गिव्हन ऑन द रिसिट साईड. हे जे वेगवेगळे इन्कम्स आहेत ह्या इन्कमपैकी सर्व इन्कम्स प्रोफेशनचे नसतात. काही इन्कम प्रोफेशनचे असतात आणि काही इन्कम हे पर्सनल असतात.
Okay, out of the given receipts, out of the given incomes, certain incomes are related to profession and remaining incomes are personal incomes. Our work is to classify the incomes. आपलं काम काय राहतं तर जे दिलेले इन्कम्स आहेत त्यापैकी फक्त प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम कोणते आपल्याला तेवढेच फक्त पॉइंट आउट करावे लागतात, सिलेक्ट करावे लागतात. We have to select only those incomes which are received by running the profession. आपल्याला 8-10 इन्कम दिलेले असतील त्यापैकी प्रत्येक इन्कम आपण वाचायचे आणि ते इन्कम प्रोफेशनचे जेवढे आहेत तेवढेच फक्त आपल्याला फाइंड आउट करावे लागतात. ओके, दिस इज द रिसीट साइड, दॅट इज डेबिट साइड. नाव कमिंग ऑन टू द क्रेडिट साइड विच इज पेमेंट साइड. हे जे कोण प्रोफेशनल्स आहेत त्यांनी वर्षभरामध्ये कोणकोणते पेमेंट केलं. उदाहरणार्थ मेडिसिन्स खरेदी करण्यासाठी पेमेंट केलं, ऑफिसचं रेंट पेड केलं, सॅलरी पेड केली, डेप्रिसिएशनसाठी पैसे गेले, स्टेशनरीसाठी पैसे पेड केले, इलेक्ट्रिसिटी बिल पेड केलं, टेलिफोन बिल पेड केलं, स्कूल फी पेड केली, फर्निचर परचेस केलं, एक्सेट्रा एक्सेट्रा. असे वेगवेगळे पेमेंट्स देखील आपल्याला क्रेडिट साईडला दिले जातात. यापैकी काही पेमेंट्स प्रोफेशनचे असतात, काही पेमेंट हे प्रोफेशनचे नसतात. पुन्हा आपलं हेच काम आहे एक एक पेमेंट वाचायचं आणि ते पेमेंट प्रोफेशनशी रिलेटेड आहे की नाही हे आपल्याला फक्त फाइंड आउट करावं लागतं. आउट ऑफ द डिफरंट पेमेंट्स, सम पेमेंट्स आर रिलेटेड टू प्रोफेशन अँड सम पेमेंट्स आर रिलेटेड टू पर्सनल पर्पज. अवर जॉब इज टू फाइंड आउट, टू पॉइंट आउट द पेमेंट्स रिलेटिंग टू प्रोफेशन. आपल्याला हा जो काही इन्कम फ्रॉम प्रोफेशन हा टॉपिक आहे याच्यामध्ये एखाद्या प्रोफेशनल व्यक्तीचं रिसीट अँड पेमेंट अकाउंट दिलं जातं. त्या व्यक्तीला कोणकोणत्या मार्गाने पैसे मिळाले आणि कोणकोणते त्यानं पेमेंट केले हे दिलं जातं. आपलं फक्त एवढंच काम आहे जे रिसीट्स आहेत त्यापैकी प्रोफेशनशी रिलेटेड रिसीट्स कोणते तेवढे बाजूला काढायचे आणि प्रोफेशनशी रिलेटेड पेमेंट कोणकोणते तेवढे फक्त आपल्याला हे बाजूला काढावे लागतात. This is the basic format of receipt and payment account, and with the help of this format we have to compute the income from profession. अशा जे काही आपल्याला रिसीट अँड पेमेंट अकाउंट दिलं जातं याच्या साह्यानं आपल्याला या प्रोफेशनल व्यक्तीचं इन्कम कॅल्क्युलेट करावं लागतं. त्याच्यासाठी फॉर्मॅट काय, फर्स्ट वी नीड टू मेन्शन द नेम ऑफ द पर्सन हुज इन्कम वी आर कॅल्क्युलेटिंग. ज्या व्यक्तीचं आपण इन्कम कॅल्क्युलेट करतोय त्या व्यक्तीचं नाव पहिल्यांदा मेन्शन करावं लागतं. दिस इज फर्स्ट पॉईंट. देन ऑन द सेकंड लाईन वी हॅव टू मेन्शन दॅट वी आर कॉम्प्युटिंग इन्कम फ्रॉम प्रोफेशन. आपण इन्कम फ्रॉम प्रोफेशन कॅल्क्युलेट करत आहोत हे सेकंड लाईनला मेन्शन करायचं. अँड ऑन द थर्ड लाईन वी शुड मेन्शन फॉर विच असेसमेंट इयर वी आर कॅल्क्युलेटिंग द इन्कम. आपल्याला माहिती आहे की आपल्या या वर्षासाठी असेसमेंट इयर आहे 2021-22. ते तिसऱ्या लाईनला मेन्शन करावं लागतं. सो बिफोर स्टार्टिंग टू कॅल्क्युलेट द इन्कम फ्रॉम प्रोफेशन वी हॅव टू मेन्शन दीज 3 पॉईंट्स. फर्स्ट द नेम ऑफ द पर्सन, सेकंड द इन्कम विच वी आर कॅल्क्युलेटिंग अँड थर्ड द असेसमेंट इयर. या 3 गोष्टी आपल्याला मेन्शन कराव्या लागतात. पहिल्यांदा ज्या व्यक्तीचं इन्कम कॅल्क्युलेट करतोय त्या व्यक्तीचं नाव, दुसरं आपण इन्कम फ्रॉम प्रोफेशन कॅल्क्युलेट करतोय हे, आणि तिसरं ज्या वर्षाचं आपण इन्कम कॅल्क्युलेट करत आहोत ते सुद्धा आपल्याला इथं मेन्शन करावं लागतं. ओके, दीज आर द 3 पॉईंट्स. आफ्टर मेन्शनिंग दीज 3 पॉईंट्स नाव वी हॅव टू प्रिपेअर अ फॉर्मॅट फॉर कॅल्क्युलेटिंग द इन्कम. Okay, we have to prepare only 2 columns. First column is particulars and second column is amount in rupees. And these 2 columns we have to prepare for half a page of the notebook. Within half page or within 3/4 page we can easily calculate the income from profession. ते प्रोफेशनल व्यक्ती डॉक्टर्स असतील, चार्टर्ड अकाउंटंट्स असतील, ॲडव्होकेट्स असतील किंवा इंजिनियर्स असतील, त्यांचं इन्कम आपण हाफ पेज किंवा 3/4 पेजमध्ये इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. अँड फॉर दिस पर्पज वी हॅव टू ड्रॉ 2 कॉलम्स. फर्स्ट कॉलम इज पर्टिक्युलर्स अँड सेकंड कॉलम इज अमाऊंट इन रुपीज. ओके, नाव आफ्टर ड्रॉईंग दीज 2 कॉलम्स, हे 2 कॉलम ड्रॉ केल्यानंतर आपण जे इन्कम कॅल्क्युलेट करणार आहोत वी हॅव टू कॅल्क्युलेट दिस इन्कम इन 2 स्टेप्स. 2 स्टेपमध्ये इन्कम कॅल्क्युलेट करावं लागतं. द फर्स्ट स्टेप इज टू गिव्ह हेडिंग ॲज ए प्रोफेशनल इन्कम्स ऑब्लिक रिसीट्स. आपल्याला जे वेगवेगळे इन्कम्स दिलेले आहेत बघा, रिसीट्स दिलेल्या आहेत, या प्रोफेशनल व्यक्तीला वर्षभरामध्ये कोणकोणत्या मार्गाने इन्कम मिळाले ते आपल्याला रिसीट साईडला दिलेले असतात. कोणकोणत्या मार्गाने पैसे मिळाले ते दिलेले असतात. त्यापैकी
फक्त प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम कोणते तेवढेच फक्त आपण पॉईंट आउट करायचे आणि तेवढेच फक्त इथं एकाखाली एक मेन्शन केले जातात. उदाहरणार्थ आपण डॉक्टरांचं एक्झाम्पल जर घेत असू, डॉक्टर राजेश हे डॉक्टर आहेत, म्हणजे यांचं क्लिनिक असेल, हॉस्पिटल असेल, यांच्यासाठी त्यांचं प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम कोणतं, तर उदाहरणार्थ कन्सल्टेशन फी. डॉक्टरांकडे पेशंट आल्यावर ते पेशंटला काय सल्ला देतात, त्याची जी फी मिळते त्याला कन्सल्टेशन, सल्ला देण्याची फी असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल प्रोफेशनल फी, डॉक्टर हे प्रोफेशनल आहेत तर त्यांना प्रोफेशनल फी ही मिळते. दिस इज सेकंड. व्हिजिटिंग फी, डॉक्टर वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये भेट देतात, व्हिजिट करतात, त्याची जी फी मिळते त्याला व्हिजिटिंग फी म्हटलं जातं. देन फोर्थ वन इज सेल ऑफ मेडिसिन्स, डॉक्टर त्यांच्याकडच्या काही मेडिसिन्स पेशंटला देतात, त्याचे पण ते पैसे घेतात. सो इट इज अ प्रोफेशनल इन्कम. मेडिसिन्स विकून पैसे मिळाले हे प्रोफेशनचे इन्कम आहे. देन गिफ्ट फ्रॉम पेशंट्स. ओके, if the patients are satisfied with the services of the doctor, then at the time of discharge they give gift to the their doctor. जर डॉक्टरनी चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड केली तर खुश होऊन ते पेशंटसुद्धा आपल्या डॉक्टरांना काय गिफ्ट देतात. गिफ्ट का मिळालं, कारण चांगली प्रोफेशनल सर्व्हिस दिली म्हणून. त्यामुळे हे जे गिफ्ट मिळतं ते चांगली सर्व्हिस दिली, प्रोफेशनल सर्व्हिस, डॉक्टर म्हणून चांगलं काम केलं म्हणून मिळालेले आहे. त्यामुळे हे प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम आहे. आणि लास्ट इन्कम इज अदर प्रोफेशनल इन्कम्स. ओके, जे काही त्या डॉक्टरांचे प्रोफेशनल व्यक्तीला मिळालेले वेगवेगळे इन्कम्स आहेत त्यापैकी फक्त प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम जेवढे आहेत तेवढेच लिहायचे आणि त्याचे अमाऊंट कॉलमला लिहायची आणि त्याची बेरीज करायची. बेरीजला नाव द्यायचं टोटल इंटू ब्रॅकेट ए. त्याला ए का म्हणायचं, कारण आपण प्रोफेशनल इन्कमला ए असं म्हटलेलं आहे. दिस इज द फर्स्ट स्टेप. पहिल्यांदा घ्यायचे प्रोफेशनचे इन्कम आणि त्यानंतर घ्यायचे बी प्रोफेशनल एक्सपेन्सेस, प्रोफेशन चालवण्याशी रिलेटेड असणारे खर्च. आपण आत्ताचं जे हे एक्झाम्पल आहे ते डॉक्टरांचं आहे. आपण या टॉपिकमध्ये डॉक्टरांचं एक्झाम्पल असेल, वकिलांचं म्हणजेच ॲडव्होकेटचं एक्झाम्पल असेल किंवा चार्टर्ड अकाउंटंटचं एक्झाम्पल असेल, तो व्यक्ती कोण आहे याचा विचार करून आपल्याला काही गोष्टी इमॅजिन कराव्या लागतात. डॉक्टर म्हणलं की त्यांचं हॉस्पिटल असतं, क्लिनिक असतं. चार्टर्ड अकाउंटंट म्हणलं, ॲडव्होकेट म्हणलं की त्यांचं ऑफिस असतं. बरोबर, ह्या गोष्टी आपल्याला अझ्युम कराव्या लागतात. आता डॉक्टरांसाठी प्रोफेशनचे खर्च कोणकोणते, तर डॉक्टरना पहिल्यांदा मेडिसिन्स खरेदी कराव्या लागतात. पेशंटला देण्यासाठीच्या ज्या मेडिसिन्स असतात त्या खरेदी कराव्या लागतात. हा प्रोफेशनचा खर्च. सॅलरी टू एम्प्लॉईज, क्लिनिकमध्ये हॉस्पिटलमध्ये एम्प्लॉईज असतात त्यांना पगार द्यावा लागतो. क्लिनिकचं रेंट पेड करावं लागतं. क्लिनिकमध्ये ज्या वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्या वेगवेगळ्या असेट्स आहेत त्याचं डेप्रिसिएशन होतं. त्यांना लाईट बिल भरावं लागतं, टेलिफोन बिल भरावं लागतं. त्यांना त्यांच्या प्रोफेशनशी रिलेटेड मॅगझिन्स खरेदी करावे लागतात अप टू डेट नॉलेज राहण्यासाठी. एव्हरी प्रोफेशनल पीपल नीड्स टू स्पेंड सर्टन अमाऊंट ऑन पर्चेसिंग मॅगझिन्स अँड बुक्स. ओके, प्रत्येक प्रोफेशनलला ते करावं लागतं. न्यूजपेपर असेल प्रत्येक क्लिनिकमध्ये, प्रत्येक ऑफिसमध्ये हा पण खर्च करावा लागतो. प्लस डॉक्टर हॅव्स टू टेक मेंबरशिप ऑफ द रिस्पेक्टिव्ह असोसिएशन. प्रत्येक डॉक्टरांची संघटना असते, तिथं त्यांना त्याचा सभासद म्हणून काम करावं लागतं. ती सुद्धा संघटना प्रोफेशनशी रिलेटेड आहे, तेव्हा तिथं फी पेड केली तर तो प्रोफेशनचा खर्च होतो. प्लस प्रोफेशनल पीपल कार वापरतात, प्रोफेशनसाठी वापरले असेल तर तो सुद्धा प्रोफेशनचा खर्च होतो. आपल्याला जे काही रिसिट अँड पेमेंट अकाउंट दिलेलं आहे त्याचा जे काही पेमेंट आहेत त्या डॉक्टरने किंवा त्या प्रोफेशनल व्यक्तीने जे पेमेंट वर्षभरामध्ये केलेली आहेत त्यापैकी प्रोफेशनशी रिलेटेड पेमेंट कोणती तेवढीच फक्त घ्यायची आणि ते इथं प्रोफेशनल एक्सपेन्सेस म्हणून ते आपल्याला रेकॉर्ड करावे लागतात. ओके, जे काही वेगवेगळे पेमेंट्स आहेत त्यापैकी प्रोफेशनशी रिलेटेड जे खर्च आहेत तेवढेच फक्त इथे घ्यायचे आणि त्याची अमाऊंट घ्यायची आउटर कॉलमला आणि शेवटी त्याची बेरीज करायची. बेरीजेला नाव द्यायचं टोटल कंसामध्ये बी. बघा आपण काय केलं, पहिले हेडिंग दिलं ए प्रोफेशनल एक्सपेन्सेस, ही पहिली स्टेप झाली. पहिल्यांदा आपण जे प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम होते ते पहिल्यांदा घेतले, त्याला नाव दिलं ए प्रोफेशनल इन्कम्स. त्याला प्रोफेशनल इन्कम्स असं नाव दिलं आणि त्याखाली प्रोफेशनशी रिलेटेड जेवढे इन्कम्स आहेत तेवढेच फक्त घेतले आणि त्याची बेरीज केली. त्यानंतर दुसरे हेडिंग दिलं बी प्रोफेशनल एक्सपेन्सेस, प्रोफेशनशी रिलेटेड जेवढे खर्च आहेत तेवढेच घेतले आणि त्याची बेरीज केली. सपोज इन्कमची बेरीज 5 लाख आली आणि एक्सपेन्सेसची बेरीज 2 लाख आली तर
5 लाखामधून हे 2 लाख वजा करायचे आणि वजाबाकी लिहायची खाली, त्याला नाव द्यायचं इन्कम फ्रॉम प्रोफेशन कंसामध्ये ए मायनस बी. एकूण इन्कम 5 लाख, त्यातनं खर्च वजा झाला 2 लाख, वजाबाकी राहिले किती 3 लाख. दिस इज इन्कम फ्रॉम प्रोफेशन. Okay, and this format is applicable for computing income of any professional. The professional may be doctor, the professional may be advocate, chartered accountant, engineer, architect, teacher, etc., etc. We can calculate the income of any professional with the help of this particular format. या फॉर्मॅटच्या साह्यानं आपण कोणत्याही प्रोफेशनल व्यक्तीचं इन्कम हे सहजपणे कॅल्क्युलेट करू शकतो. त्यासाठीचा हा फॉर्मॅट आहे. Okay, by using this format we will see how to calculate the professional income in the next lecture. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण प्रोफेशनल व्यक्तीचं इन्कम कसं कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये त्याचं पहिले एक्झाम्पल पाहणार आहोत. Okay, so that's it with this particular lecture. In today's lecture, first we studied what is the meaning of profession. After that we studied the different example of professional people. Then we studied how these professional people maintain their receipt and payment account, and just we have seen the format for calculating the income from profession. Okay, so with this we will conclude our lecture. In the next lecture we will start with the example number 1 on this particular topic. Okay, so here we will stop. Thank you very much.